नमस्ते. मी चकली बनवते आहे. त्याचं साहित्य मैदा आहे, मैद्याचं पीठ आहे. हे मी चकलीसाठी वापरणार आहे. त्याच्यासाठी आहे ना, मी हा टोप घेतला आहे. म्हणजे आपण मोदक उकडतो ना, तसं ते पीठ सुकं उकडायचं आहे कपड्यात बांधून. आणि हे पाणी घेतलं आहे. हे पाणी आहे. हे चाळण आहे ना, हे चाळणीच्या खाली खूप पाणी पाहिजे. म्हणजे एक तांब्या पाणी होतं त्याच्या टोपामध्ये. चाळण बुडाली नाही पाहिजे, चाळण अशी वरच्यावर राहिली पाहिजे अशी. आणि ह्याच्यामध्ये आता मी वर असा कपडा टाकणार आहे. आणि त्याच्यामध्ये आहे ना, हे आपल्याला 2-3 वाट्या पीठ शिजत ठेवायचं आहे. म्हणजे पाणी नाही होतं आहे, सुकं पीठ शिजवायचं आहे. हे असं सफेद कपडा ठेवायचा चाळणीवर असा. आणि त्याच्यामध्ये आहे ना, आपल्याला किती वाट्या पीठ पाहिजे ना, तेवढं वाट्या पीठ शिजवायचं. म्हणजे सुकंच बांधून ठेवायचं आहे, कारण ते वाफेने आहे ना चांगलं शिजणार आहे. ओलं नाही होणार, सुकंच राहणार आहे. मी 3 वाट्या पीठ शिजवते. हे 3 वाट्या पीठ घेतलं आहे. हे आता आहे ना, ह्याचा कपडा आहे ना, ही अशी गटली आहे ना, अशी थोडीशी अशी गटली बांधून ठेवायची. गटली नाही बांधली तरी चालेल, असं दाबून ठेवायचं. आणि त्याच्यावरती आहे ना, असं झाकण ठेवायचं खोल. म्हणजे वाफ नाही गेली पाहिजे असं ठेवायचं. म्हणजे बाहेर अशी आहे ना, कडेने वाफ नाही आली पाहिजे. म्हणजे त्या वाफेने आहे ना, ते पीठ आहे ना आतमध्ये शिजणार आणि ते कडक होणार पीठ. आता मी गॅसवर ठेवते आणि बघते किती मिनिटात शिजतो. हे पीठ बघा उकडायला ठेवलं होतं ना कपड्यामध्ये, हे बघा हे चांगलं उकडलं आहे. हे असा होतो दगड, असा कडक होतो, म्हणजे एकदम बिस्किटासारखा. हे जरा सुकायला ठेवायचा मग उलटा करून. आता तुमच्या समोरच मी पीठ ठेवला बारीक ना, तर बघा कसं दगड झालाय तो. हे उकडायला ठेवलं होतं ना, ते बरोबर 20 मिनटं उकडायला ठेवलेलं. आणि त्याच्यानंतर गॅस बंद करून आहे ना, म्हणजे असं 1-2 मिनटं होतं. आणि त्याच्यानंतर गटली काढून ठेवली होती 5-10 मिनटं. हे आता पीठ काय करायचं, हे चेचायचं आणि चाळून घ्यायचं. हे आता पीठ आहे ना, हे असं तुटत नाही ना, तर मग आपण काय करायचं, असं वरवंटा वगैरे घ्यायचं, असं काहीतरी जड वस्तू, आणि असं चेचायचं. आणि मग ते चाळणीने चाळून घ्यायचं, पुरं चेचून घ्यायचं. हे पीठ असं मस्त चाळून घेतलं आहे चाळणीने. म्हणजे बारीक खडे होतेत ना झालेले, त्याच्यात चेचून आहे ना असं चाळून घेतलं आहे पूर्ण. हे 3 वाटे आहे पीठ. आणि त्याच्यासाठी हे साहित्य आहे लागणारं. हे तीळ आहे, तीळ 2 चमचे आहे. हे मिरची पावडर आहे 1 चमचा. हा गरम मसाला आहे 1 चमचा. हिंग घ्यायचा आहे अर्धा चमचा. हळद आहे अर्धा चमचा. मीठ चवीपुरतं घ्यायचं आहे. आणि पिठी साखर आहे, म्हणजे गोड तिखट करायचे आहे मिक्स, म्हणून थोडी पिठी साखर घेतली आहे. आता त्याच्यामध्ये हे सर्व साहित्य टाकते. हे तीळ आहे, हे 2 चमचे तेवढे घेतले आहे. पिठी साखर आहे, म्हणजे कसं गोड आणि तिखट अशा प्रकारे करते आहे. लाल मिरची पावडर आहे. हे हळद आहे. हा गरम मसाला आहे. हे थोडासा हिंग घ्यायचा. आणि हे चवीपुरतं मीठ घ्यायचं. आता हे ना सर्व आहे ना मिक्स करून पाणी टाकून मळून चांगला गोळा करून घ्यायचा आणि चकल्या पाडायच्या. हे बघा पीठ असं मस्त गोळा केला आहे. आता मी चकल्या पाडते छोटे छोटे. हे साचा आहे, हा खोलला आहे मी आता पूर्ण. आणि हे चकली पाडायचं हे पान आहे, त्याच्यामध्ये असं टाकायचं
हे आणि असं याला आहे ना बंद करायचं. हे असं त्याला फिरवायचं आणि बंद करायचं. आणि बंद करताना ना एक काटा जरा ढिला ठेवायचा, का माहिती आहे का, जाम बसतो मग नंतर. असं जाम झालं आहे ना थोडासा ढिला कर ठेवायचा. आणि हा त्याच्यावरचा आहे. हे आता कसं माहिती आहे, आपण पीठ टाकलं ना की असं बघा, आता बंद करा, पुरा खाली गेला पीठ. आता कसं हे वर येत नाही, हे ना असं दाबून वरती नाही येत. तर काय करतं माहिती आहे, हे दाबायचं. हे दाबलं की असं वर येतोय बघा. हे बटन दाबायचं म्हणजे वर येतो. याचं खाली झालं ना आता वरती जात नाही असं. हे जेव्हा हे असं वरती जात नाही बघा, हे दाबलं तरी वरती जाणार नाही. हे बटन दाबलं ना हे की हे वरती जाणार. हे बघा असं. आता मी याच्यामध्ये ना तुम्हाला पीठ, हे ताट आहे ना, हे ताट बघा मी उपडी ठेवलं आहे. हे असं ताट आहे ना, ते असं ठेवायचं आणि ह्याच्यावर चकल्या पाडायच्या, म्हणजे कसं घ्यायला बरे. आता याच्यामध्ये आहे ना हे पीठ असं जरा लांब करायचं गोळा, त्याच्यामध्ये जाईल एवढं असं करायचं आणि पीठ भरायचं. आता हे बंद करते. याचं भरलं आहे पीठ. आता ह्याच्यातून पीठ निघेल. हे दाबायचं आहे, हा हँडल आहे ना असं दाबायचं आहे. आता मी चकली पाडते. असे लहान लहान पाडायचे. असे असे जात आहे ना, मी सर्व करून दाखवते तुम्हाला. या चकल्या मी अशा पाडल्या आहे पिवळ्या कलरच्या, अशा थोड्याशा पाडून घेतल्या आहे. आणि आता तुम्हाला आहे ना एक नवीन प्रकार दाखवते. हे मी 3 प्रकारचे 3 गोळे केले आहेत, कलर लावला आहे. हा हिरवा घेतला आहे, हा लाल घेतला आहे आणि हा पिवळा आहे. हे आता 3 कलरचे आपल्याला चकल्या पाडायच्या आहे. हे आपण कसे पाडायचे ते तुम्हाला दाखवते. हे असे आहे ना, तेवढा आपला साचा आहे ना, साच्याचा आकार केवढा आहे तेवढे असे गोळे करायचे. हे असे आहे ना, हे पण तेवढेच करायचे. हे आता असे आहे ना, असे उचलून असे साच्यामध्ये टाकायचे. असे 3 कलर आहेत ना, हे असे साच्यामध्ये दाबायचे आणि आपल्याला साचा बंद करायचा. तसे आपल्याला आहे ना कलरच्या चकल्या करायच्या तर अशा करायच्या. या अशा चकल्या पाडायच्या कलरच्या. अशा कलरफुल चकल्या हे बघा अशा मस्त दिसतात. हे आपण कशासाठी कराल मी तुम्हाला दाखवते. आता कोणाचं मुलीचं लग्न वगैरे असलं तर रुखवात द्यायला लागतो. रुखवातामध्ये पण असे आहे ना 5 प्रकारचे ते पदार्थ बनवून द्यायला लागतात. म्हणजे आमच्यामध्ये असे लागतात मराठीमध्ये. तसं मी सांगते, तुमच्याकडे असं कधी झालं ना तर असे कलर आहे ना टाकून असे पदार्थ तुम्ही बनवू शकता. म्हणून मी तुम्हाला ही आयडिया दिली. हे 2 छोटे गोळे राहिले आहेत. मग तो पिवळा गोळा आहे ना, तो कसा मी पहिले वेगळे एकच सिंगल करत होती ना, मग नंतर लक्षात आलं म्हटलं कलरफुल करून दाखवायला. तर ते पिवळे आहेत ना, हे बघा इथे पिवळ्या अशा थोड्या पाडत होती. नंतर लक्षात आलं की म्हटलं एक रंगीबेरंगी म्हणतात ना, तसे म्हटलं करून दाखवूया. हे असे 2 गोळे उरले आहेत. आता तुम्हाला 2 रंगाचे करून दाखवते. हे असं पीठ साच्यामध्ये टाकायचं आणि आता 2 रंगाचे होणार. आपण
आपण असे 5 कलर आणून ना 5 प्रकारचं पण करू शकता. 5 कलर त्याच्यामध्ये येणार, छान दिसणार. मग या 2 कलरच्या झाल्या आहे, छान झाल्या इथे बघा 2 कलर मस्त. आणि या 3 कलरच्या, या 3 कलरच्या झाल्या आहेत. ह्या 1 कलरच्या, हा 1 कलर झालाय पिवळा. आता मी ते आहे ना सर्व तळून घेते. तापलं काय बघूया, तेल तापलं काय बघूया. म्हणजे कसं तेलामध्ये आहे ना असं थोडंसं पीठ टाकून बघायचा. मग ते खाली बसला ना मग अजून तापलं नाही समजायचं. मग तो असं वरती येतो तापलं असला तर. तेल तापलंय आता. मी आता एक एक सोडते त्याच्यामध्ये. हे असे आहे ना हाताने नाही सोडायचे, हे कावीळ त्यांनी घ्यायचे आणि असे सोडायचे तेलामध्ये. म्हणजे असे हातात पकडले आणि सोडताना ना तुटतात म्हणून. असे लगेच फिरवायचे. असे चांगले भाजायचे. जरा हे असे बुडबुडे येतात ना, हे जरा कमी झालेत ना मध्ये भाजले समजायचे. नाही तर कसं आतून कच्चे असतात. आता भाजले, आता मी काढते. असेच मी सगळं आता तळून काढते. हे असे ना त्यांनी टाकायचे. काविलता घ्यायचा पातळ, त्यांनी असे सोडायचे. त्याच्यामध्ये कसं जास्त तेल असलं ना तरी असं जास्त नाही सोडायचे, म्हणजे त्याला फिरायला जागा पाहिजे ना म्हणून. तेल थंड होतो जास्त टाकल्यामुळे. चकली टाकली ना की लगेच नाही फिरवायची. म्हणजे असे वर असे पोवायला लागले ना मग समजायचं की आता हे म्हणजे फिरवायला झालेत. ते कडक झाले तेव्हा असे आता फिरवायचे. गॅस आहे ना एकदा तेल तापलं ना मग जास्त फास्ट नाही ठेवायचा, म्हणजे जरासा मीडियमच ठेवायचा, म्हणजे एकदम पण कमी नाही. कारण का माहिती आहे, ते करपतात. चकली अशी भाजली ना मग असे खाली बसतात. हे बघा, म्हणजे ते आपण भाजले समजायचे, तयार झाले. मग आपण काढायला घ्यायचे. असे तर आता सर्व मी करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. रंगीबेरंगी चकली एकदम मस्त तयार झाली आहे, छान आहे. आणि तुम्ही पण करा आणि मला फोटो काढून पाठवा दिवाळीचा.